Hello friends, welcome to my YouTube channel DHAWARE'S Physics. In this video we are going to solve some numericals on law of conservation of angular momentum. लास्ट पिरियड मध्ये म्हणजे बेटा रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 10 मध्ये आपण स्टडी केलं की लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम काय सांगतो आपण तिथं स्टडी केलं. एक्सटर्नल टॉर्क ॲक्टिंग ऑन रोटेटिंग बॉडी जर कॉन्स्टंट असेल झिरो असेल तर अँग्युलर मोमेंटम ऑफ बॉडी इज कॉन्सर्व्ड और इट इज कॉन्स्टंट असं आपण लास्ट व्हिडिओमध्ये स्टडी केलं बेटा. आणि याला डिफरंट फॉर्ममध्ये आपण असं लिहिलं एल कॉन्स्टंट मीन्स काय एल इज इक्वल टू आय ओमेगा इज कॉन्स्टंट आणि याला अरेंज केलं आपण I1 ओमेगा 1 इज इक्वल टू I2 ओमेगा 2. मग बेटा आपण असं केलं की L इज इक्वल टू कॉन्स्टंट म्हणजे I ओमेगा इज इक्वल टू कॉन्स्टंट सो I1 ओमेगा 1 इज इक्वल टू I2 ओमेगा 2. आता ओमेगा 1 can be written as 2 pi upon T1 is equal to I2. Omega 2 means 2 pi upon T2 असेल. This 2 pi get cancelled, so it can be written as I1 upon T1 equal to I2 upon T2. आणि यालाच बेटा आपण लास्ट पिरियड मध्ये असं लिहिलं होतं हे I2 into N2. हे डिफरंट फॉर्म्स होते लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमचे. परत हा एक फॉर्म होता आणि परत हा सुद्धा फॉर्म होता. परत आपण रेडियस ऑफ जायरेशन म्हणजे I1 आणि I2 ला काय लिहू शकतो आपण mk² म्हणजे I1 कॅन बी रिटन ॲज mk1² इंटू N1 mk2² इंटू N2. म्हणजे काय m ला 1 2 का लिहिलं नाही बेटा फॉर अ गिवन बॉडी मास इज ऑलवेज कॉन्स्टंट. सो हियर दिस m गेट कॅन्सल अँड वी कॅन राईट k1² इंटू N1 इज इक्वल टू k2² इंटू N2. हा एक फॉर्म आला आणि यालाच टाइम पिरियडच्या फॉर्ममध्ये लिहिता येईल k1² अपॉन T1 इज इक्वल टू k2² अपॉन T2. हा सुद्धा फॉर्म लिहिता येईल. अशा प्रकारे वी हॅव एक्सप्रेस्ड दिस अँग्युलर मोमेंटम इन डिफरंट फॉर्म. तर आज काय करायचं बेटा आपल्याला काय करायचंय तर हे जे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम आहे ह्याच्यावर फक्त एका टाईपचे प्रॉब्लेम्स आज आपल्याला सॉल्व करायचे. ते म्हणजे कोणते स्पेशल केस एक घ्यायची रोटेशन ऑफ अर्थवाले अर्थच्या अँग्युलर मोमेंटमशी रिलेटेड आज आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व करायचे आहेत. त्याच्यासाठी मी आधी तुम्हाला आजचं मॉडिफिकेशन तयार करून देतो म्हणून तुम्ही लक्षात असू द्या. आज आपल्याला फक्त ही एक केस सॉल्व करायची स्पेशल केस ह्या लॉ ऑफ कन्झर्वेशनची. कोणती मोशन ऑफ अर्थ किंवा अर्थच्या अँग्युलर मोमेंटमशी रिलेटेड सर्व प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व करायचे आहेत. मग बेटा अर्थसाठी काय लिहिता येईल आपल्याला L इज इक्वल टू कॉन्स्टंट आहे म्हणजे अर्थसाठी आपण लिहू शकतो I ओमेगा इज इक्वल टू कॉन्स्टंट सगळं याच्यासारखं. आता अर्थसाठी अर्थ हा स्पिअर आहे आणि तिचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण असा लिहितो 2/5 mr² असा घेत असतो लक्षात घ्यायचा इंटू ओमेगाला आपल्याला काय लिहिता येईल हे 2π/T. मी हा फॉर्म वापरेला इज इक्वल टू कॉन्स्टंट आपण असं म्हणू शकतो. ठीक आहे. तर चला आता हे 2/5 mr² कुठून आलं बेटा आणखीन आपण mi ऑफ डिफरंट बॉडीज काढलेले नाहीत म्हणून तुम्हाला माहित नाही. तात्पुरतं याला लक्षात ठेवा अर्थचा mi असा असतो. ठीक आहे. मग चला हा अर्थचा mi आणि ह्या ओमेगाला लिहिलं 2π/T. आता ह्याच्यातल्या कोणत्या टर्म कॉन्स्टंट आहेत त्याच्यावरून आपल्याला अगोदर मी काय करतो ह्याच्यातले काय कॉन्स्टंट आहे हे 2/5 कॉन्स्टंट आहे 2π कॉन्स्टंट आहे म्हणून मी असं म्हणतो हे 2/5 2π हे R ह्या कोण आहेत कॉन्स्टंट टर्म आहेत. मग मी याच्यातून मॅनेज करून टाकतो त्यांचं काही काम असणार नाही याच्यामध्ये म्हणून मी काय लिहिलं फक्त काय राहील इथं राहतील हे mr² अपॉन T इज इक्वल टू काय झालं कॉन्स्टंट. कारण हे 2/5 हे इथली टर्म आणि हे 2π हे दोघं पलीकडे गेले बेटा तरी ते कॉन्स्टंटच राहणार आहेत म्हणजे मेन इक्वेशन वरती त्याचा इफेक्ट होणार नाही. मग आता अर्थसाठी आपल्याला ही रिलेशन लिहिता येईल काय mr² अपॉन T इज इक्वल टू कॉन्स्टंट. मग आता तुम्हाला दोन प्रकारे प्रॉब्लेम तयार केले जाऊ शकतात. एक अर्थचं मास कॉन्स्टंट म्हणतील किंवा अर्थची डेन्सिटी कॉन्स्टंट आहे म्हणतील. मग याच्यावरून तुम्हाला या दोन केस तयार करता आले पाहिजेत. इफ m इज कॉन्स्टंट किंवा मी असं म्हणतो इथं केसेस लिहून टाकतो याच्यामध्ये हे केस फर्स्ट
ह्या फर्स्ट केसमध्ये मी असं म्हणाले इफ एम इज कॉन्स्टंट, जर अर्थचं मास कॉन्स्टंट राहत असेल, रेडियस चेंज होतं बघा, मास कॉन्स्टंट होऊन रेडियस चेंज होत असेल तर टाइम पिरियड काय येईल हे काढायचं आहे। मास कॉन्स्टंट असेल तर वर हे जे रिलेशन आहे mr² / t इज इक्वल टू कॉन्स्टंट, हे कसे लिहिता येईल, हे r² / t इज इक्वल टू कॉन्स्टंट, म्हणजे आपल्याला असं लिहिता येईल r² इज इक्वल टू हा कॉन्स्टंट इंटू टी, म्हणजेच आपल्याला असं लिहिता येईल r² इज प्रोपोर्शनल टू टी, म्हणजेच आपण अशी रिलेशन केली टी इज प्रोपोर्शनल टू r²। आणि MCQ तुम्हाला अर्थच्या अँग्युलर मोमेंटमवरचे बेटा तोंडी सॉल्व करायचे असतील तर ही रिलेशन अत्यंत महत्त्वाची। पुढे आपण मी आज काही MCQ आणलेत, तुम्हाला त्याच्यामध्ये कळल, म्हणून लक्षात असू द्या। जर अर्थचं मास कॉन्स्टंट असेल तर त्याचा टाइम पिरियड इज प्रोपोर्शनल टू r²। आता कधी कधी तोच MCQ असा तयार करतात, नुसतं मास कॉन्स्टंट न सांगता तुम्हाला असं सांगता येईल इफ डेन्सिटी ऑफ अर्थ इज कॉन्स्टंट, जर का अर्थची डेन्सिटी कॉन्स्टंट असेल बेटा तर तुम्ही कसा फॉर्म्युला याचा तयार करणार बघा। डेन्सिटी कॉन्स्टंट असेल तर आपण हे इथली रिलेशन मी पुन्हा लिहितो mr² / t इज इक्वल टू कॉन्स्टंट, कोणती, ही इथली रिलेशन घेतली। आता डेन्सिटी कुठं असते बेटा, मासमध्ये असते, डेन्सिटी इज इक्वल टू मास पर युनिट वॉल्यूम, तर मासला काय लिहिता येईल डेन्सिटी इंटू वॉल्यूम, सो दिस एमला आपण असं लिहू शकतो रो इंटू व्ही, मी हे इथं पुट करतो, इक्वेशन कसं येईल बघा, रो इंटू व्ही इंटू r² / t इज इक्वल टू कॉन्स्टंट, किंवा ह्या टीला मी पुढं पण पाठवू शकतोय। आता अर्थ कशी स्पेरिकल इन शेप आहे बेटा, त्याची व्हॉल्यूम काय असेल 4/3 πr³, सो रो इंटू व्हॉल्यूम इज 4/3 πr³ इंटू r² इज इक्वल टू कॉन्स्टंट, आणि हा टी मी इकडं पाठवून देतो। मग परत बघा आता ह्याच्यामध्ये हे r³ आणि स्क्वेअर किती झालं बेटा r⁵ येतील, करेक्ट। मग आता हे बाकी सर्व डेन्सिटी कॉन्स्टंट आहे, म्हणजे एवढ्या टर्म कॉन्स्टंट आहेत, मग मी याला काढून टाकतो, इथं राहील फक्त r⁵। ह्या कॉन्स्टंट टर्म इकडे गेल्या तर कॉन्स्टंटच होतील इंटू टी, म्हणजे मला असं लिहिता येईल r⁵ इज प्रोपोर्शनल टू टी, म्हणजे टी इज प्रोपोर्शनल टू r⁵। होऊ शकते तुम्हाला अर्थच्या अँग्युलर मोमेंटम वरती हा सुद्धा MCQ विचारतील, काय, इफ डेन्सिटी ऑफ द अर्थ इज कॉन्स्टंट देन टाइम पिरियड ऑफ अर्थ विल बी प्रोपोर्शनल टू 5th पावर ऑफ द रेडियस, आणि इथं बघा मास कॉन्स्टंट राहिलं तर काय टाइम पिरियड इज प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ द रेडियस असेल बेटा, ठीक आहे। चला तर आता तुम्हाला हे फॉर्म्युले कसे वापरायचे आहेत तुम्ही नीट लक्षात ठेवा, हा फॉर्म्युला मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कोणता, टी इज प्रोपोर्शनल टू r² फॉर द रोटेशन ऑफ अर्थ। मग आपल्याला बघायचंय ह्याच्यावर प्रॉब्लेम कसे कसे तयार करू शकतात ते, तर बघा आता फर्स्ट प्रॉब्लेम तुम्हाला स्क्रीनवरती दिसायला आहे, टाइम पिरियड ऑफ अर्थ वरती कसा विचारतात, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमचा यूज करून। फर्स्ट प्रॉब्लेम बघा स्क्रीनवरचा, गिवन नोट करा आणि तुम्हाला सॉल्व करता येऊ शकतो का बघा, मी आता दिलेली प्रॉपर्टी यूज करत चला। आज आपल्याला एकाच टाईपचे एवढेच प्रॉब्लेम्स पाहिजे, त्याच्यापैकी बघा त्या फर्स्ट प्रॉब्लेम स्क्रीनवरचा काय सांगायला लागला तुम्हाला, तर मी तो प्रॉब्लेम वाचत आहे। बघा प्रॉब्लेम असा आहे, इफ रेडियस ऑफ अर्थ suddenly contracts through 1/nth of its present value without any change in its mass, हा वर्ड वाचणं फार महत्त्वाचं आहे। कसं चेंज व्हायलंय, विदाउट एनी चेंज इन इट्स मास, बघा मास चेंज व्हायलं नाही, फक्त नवीन जी रेडियस आहे अर्थची म्हणजे r2 किती व्हायली r1/n, 1/nth टाइम्स म्हणते, लक्षात घ्यायचं, म्हणजे 1/n इंटू r1 अशी व्हायली, तर ते काय काढा म्हणते ते विदाउट एनी चेंज इन इट्स मास ड्युरेशन ऑफ 1 डे विल बिकम, मग आता एका दिवसाचा ड्युरेशन किती असेल, सध्या किती बेटा ड्युरेशन 1 डेचा असतो 24 आवर्स, मग नवीन ड्युरेशन काय असेल म्हणते ते। मग आता बघा सध्याला आपल्याला r2 गिवन आहे, r1/n हा पार्ट गिवन आहे, आणि काढा काय म्हणतात t2 काढा म्हणतात किती, जिथं की आपल्याला t1 माहिती किती असतो, इट इज 24 आवर एवढं माहिती आहे।
मग आपण बेटा हा जर बोर्डाचा प्रॉब्लेम असेल तर फार मोठा होईल, पण आपण आता एक टेक्निक पाहिली, जर अर्थचं मास कॉन्स्टंट आहे, हे इम्पॉर्टंट आहे आणखी ना. बघा या प्रॉब्लेम मध्ये मास इज कॉन्स्टंट आहे, लक्षात असू द्या. मग चला आता काय करता येऊ शकतं आपल्याला सध्याला, तर आपण असं म्हणतो व्हेन m इज कॉन्स्टंट, का मास कॉन्स्टंट असेल, व्हेन m इज कॉन्स्टंट, व्हेन m इज कॉन्स्टंट, देन फॉर अर्थ वी कॅन राईट टाइम पिरियड इज प्रोपोर्शनल टू r स्क्वेअर. बरोबर आहे, सेकंड पॉवर होती. मग बघा आता T2 काढायचं आपल्याला, T2 अपॉन T1 इज इक्वल टू काय येईल, R2 अपॉन R1 आणि याचा स्क्वेअर असेल. बघा T2 काढायचं आहे आपल्याला, T1 किती 24 आवर्स आहे, R2 किती व्हायला इथं दिलाय, किती तो R1 अपॉन N डिवाइडेड बाय हा R1 याचा स्क्वेअर, R1 गेट कॅन्सल, सो T2 अपॉन 24 इज इक्वल टू 1 अपॉन N स्क्वेअर आला. म्हणजे याला असं लिहिता येईल मी, नवीन टाइम पिरियड अर्थचा हे 24 पलीकडे चालले जातील, हे 24 अपॉन N स्क्वेअर असा येईल. मग हे आपल्याला आन्सर काढावं लागेल. बघा कुठं असतं ते, माझ्या माहितीने हे आन्सर डी ऑप्शनमध्ये दिलं आहे. मग बेटा डी ऑप्शन विल बी करेक्ट. म्हणून आता जो फॉर्म्युला पाहिला आहे तो तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तो फॉर्म्युला तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही एवढ्या कमी वेळेत ते आन्सर काढू शकता. म्हणून हे आजचं मॉडिफिकेशन व्यवस्थित लक्षात घ्या. MCQ सॉल्व्ह करण्याचा तो एक शॉर्टकट आहे. कशावरचे, मोशन ऑफ अर्थवरचे. चला पुढच्या प्रॉब्लेमकडे जाऊ. पुढचा प्रॉब्लेम काय म्हणत आहे बघा, आता स्क्रीनवरती दिसायला आहे तुम्हाला. तोपर्यंत मी हे कॅन्सल करूच तर गिवन डाटा नोट करा तुम्ही. काय म्हणणं त्या प्रॉब्लेमचं, इफ अर्थ वेअर श्रिंक्स टू हाफ ऑफ इट्स प्रेझेंट डायमीटर. म्हणजे काय बघा, अर्थ श्रिंक होईल म्हणजे रिड्यूस होईल. काय म्हणतंय त्याचं, नवीन डायमीटर D2 किती, सध्याच्या डायमीटरच्या अर्धा आहे. म्हणजे न कळत का नवीन रेडियस E सध्याच्या रेडियसच्या किती होईल, हाफ होईल. लक्षात घ्यायचं R1 अपॉन 2 असेल. ठीक आहे. चला मग काय करता येईल आता आपल्याला, आणि सध्याचा ड्युरेशन तर तुम्हाला पाठच आहे, किती असते 24 आवर, आणि हे काढायला येत असतील आपल्याला नवीन ड्युरेशन. बघा पुन्हा मी एकदा प्रॉब्लेम रीड करतो. असा आहे, इफ अर्थ वेअर श्रिंक टू हाफ ऑफ इट्स प्रेझेंट डायमीटर विदाउट एनी चेंज इन इट्स मास. पुन्हा सांगितलं त्याच्यात काय, मास कसं आहे अर्थचं कॉन्स्टंट राहिलं बेटा. चला काय काढा म्हणतोय मग, द ड्युरेशन ऑफ द डे विल बी, ऑप्शन दिलेत 6 आवर, 12 आवर, 2 आवर, 24 आवर आणि 48 आवर्स. बघू आपण आता सांगितल्याप्रमाणे, इफ m इज कॉन्स्टंट, अर्थचं जर मास कॉन्स्टंट असेल बेटा, काय असतंय, T इज प्रोपोर्शनल टू R स्क्वेअर असेल. म्हणजे काय करता येईल आपल्याला, T2 अपॉन T1 इज इक्वल टू R2 अपॉन R1 याचा स्क्वेअर असेल. इट इज इक्वल टू, बघा R2 किती गिवन आहे, R2 इज R1 अपॉन 2 डिवायडेड बाय R1 याचा स्क्वेअर, R1 गेट कॅन्सल, म्हणजे इथं राहिला हाफचा स्क्वेअर म्हणजे किती 1/4. चला T1 किती 24 आवर्स इज इक्वल टू 1/4 विच इम्प्लाइज दॅट T2 इज इक्वल टू, हे 24 इकडे जातील, 4 6 24, सो इट इज इक्वल टू 6 आवर असा असायला पाहिजे हा टाइम पिरियड. तर बघा मग आता कोणत्या ऑप्शनमध्ये असा दिलेला आहे त्यांनी, ते ऑप्शन आपण निवडून घेऊ. कोणता ऑप्शन आहे असा, तर ए ऑप्शनमध्ये या टाईपनं दिलेलं आहे, म्हणून ए ऑप्शन विल बी करेक्ट असायला पाहिजे. ठीक आहे. चला आणखीन एक पुढचा प्रॉब्लेम आहे, त्या पुढच्या प्रॉब्लेममध्ये जाऊयात. बघा स्क्रीनवरती प्रॉब्लेम आहे, तुम्ही वाचत चला आणि थोडं सॉल्व्ह करत चला. आधी प्रयत्न करा, आता तुम्हाला आयडिया आली. काय म्हणते, इफ वी इमॅजिन दॅट द स्पेरिकल अर्थ वेअर ट्रान्सफर टू द हॉलो स्पेअर ऑफ सेम मास. इकडं बघा आता सध्याला अर्थ कशी सॉलिड आहे, लक्षात घ्यायचा. सॉलिड म्हणजे आतून पूर्णपणे भरीव आहे, त्याची काय केली म्हणते, हॉलो स्पेअर तयार झाला म्हणते. बघा विदाउट काय म्हणते आणखीन, टू हॉलो स्पियर ऑफ सेम मास अँड सेम रेडियस विदाउट ॲप्लिकेशन ऑफ एक्सटर्नल टॉर्क. म्हणजे काय म्हणायचं त्याला, अर्थ आता कशी सॉलिड, त्याचा हॉलो स्पियर झाला, मास पण तेच आहे त्याचं आणि रेडियस पण तेच आहे, लक्षात असू द्यायचं. पुढं विचारलंय, विदाउट ॲप्लिकेशन ऑफ एक्सटर्नल टॉर्क देन अँग्युलर वेलॉसिटी ऑफ रोटेटिंग अर्थ वुड बी.
बघा अँग्युलर वेलॉसिटी काय असेल म्हणते रोटेटिंग अर्थची. हो का, सॉलिड स्पियर असताना आपण L1 काढू आणि हॉलो स्पियर झाला त्यावेळेस L2 काढू. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन सांगेल हे दोन्ही इक्वल असायला पाहिजे. ठीक आहे, चला मी इथं काय लिहितो, I1 ω1 इक्वल टू I2 ω2 असं लिहिलं बेटा. I1 म्हणजे काय, सॉलिड स्पियरचा MI असेल. कसा असतो सॉलिड स्पियरचा MI आताच बघितलं होतं आपण 2/5 mr² एवढा असते आणि जर हॉलो असेल तर तो 2/3 mr² एवढा असतो, लक्षात घ्यायचं. मग आता इथं काय मास आणि रेडियस सेमच आहे म्हणून का I1 ला असं लिहितो मी 2/5 हे mr² इंटू ह्या ω1 ला अँग्युलर वेलॉसिटी सध्याची असं लिहिता येईल 2π/T1 किंवा हे ω1 मी ॲज इट इज ठेवतो कारण आपले ऑप्शन कसे आहेत बघा पर्सेंटेजमध्ये दिलेले आहेत. मग आता सध्याची ओमेगा म्हणू आपण किंवा ω1 म्हणू. I2 म्हणजे काय, आधी सॉलिड स्पियर आहे आणि त्याच्यानंतर काय व्हायला आहे हॉलो स्पियर. हे MI आणखीन आपण काढले नाहीत बेटा, पुढं काढणार आहेत. सध्याला तात्पुरते लक्षात ठेवा, सॉलिड स्पियर असलं की MI असा असतो, हॉलो असलं की 2/3 असतो. ठीक आहे, चला आता मी याच्यात I2 ची व्हॅल्यू पुट करतो. हे 2/3 mr² आले इंटू ω2. हा ω2 आपल्याला पर्सेंटेज मध्ये काढायचा आहे. त्या प्रॉब्लेम मध्ये नीट बघा, सगळे ऑप्शन पर्सेंटेज मध्ये. मग आता काय काय होईल, आता ह्याच्यामध्ये बघा काय कॅन्सल होईल, हे 2 कॅन्सल होतील, हे mm कॅन्सल होईल, रेडियस सुद्धा कॅन्सल होईल. इथं राहील ω1/5 इज इक्वल टू ω2/3. चला हा ω2 काढायचा आहे तर मी ह्या 3 ला इकडे कॅन्सल आणतो. 3/5 ω1 इज इक्वल टू ω2. 5 ने याला जर डिवाइड केलं तर 0.6 येतील. ω1 इज इक्वल टू ω2. बघा मी इथं लिहितो ते किती यायला लागले ते, तर आपल्याला ते असं लिहिता येऊ शकतं, हे 5/3 म्हणजे हे ω2 इज इक्वल टू 3/5 ω1 म्हणजे हे 0.6 ω1 आणि याला पर्सेंटेजमध्ये आणलं तर काय करावं लागतील, डिवायडेड बाय 100 घ्यावं लागतील. म्हणजे इथला 2 स्थळानं दशांश कॅन्सल होईल, 60 इंटू ω1. यालाच बेटा मी असं लिहू शकतो 60% ऑफ ω1. किती टक्के असेल तर 60% असेल. म्हणून बघा कोणता ऑप्शन करेक्ट आहे, तर सी ऑप्शन विल बी करेक्ट असेल. ठीक आहे बेटा, मग कळालं तुला कसं काढलं ते, काय प्रॉब्लेम होता. हा चांगला प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. आधी सॉलिड स्पियर होता त्याचा हॉलो स्पियर झाला. मग पुन्हा काय म्हणते ते, तर नवीन अँग्युलर वेलॉसिटी ω2 काढा. मग आपण बघितलं लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम नुसार पूर्वीचं अँग्युलर मोमेंटम आणि नंतरचं सेम असावं. पूर्वीचं L1 घेऊ, हॉलोचं L2 घेतलं, दोन्ही इक्वल केले. I1 म्हणजे सॉलिड स्पियरचा MI एवढा असतो, हॉलोचा एवढा असतो, लक्षात घ्यायचं. ह्या व्हॅल्यूज पुट केल्या आपण फक्त आणि आन्सर काढून टाकलं तर कोणतं ऑप्शन, सी ऑप्शन विल बी करेक्ट. आता जो पुढचा प्रॉब्लेम आहे बेटा त्याच्याच खाली दिलाय पहा, तो कुणावर डिपेंड आहे, याच प्रॉब्लेमवर डिपेंड आहे. म्हणजे याच्यातलाच डाटा यूज करून तो प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. तर बघा कसं आहे ते काय म्हणत आहे तो प्रॉब्लेम. इन द कंडिशन ऑफ अबाव क्वेश्चन, या क्वेश्चन मधल्याच कंडिशनमध्ये द ड्युरेशन ऑफ डे वुड बी, बघा डेचा ड्युरेशन किती असेल म्हणतंय, तर आपण यालाच पुढे घेऊ शकतो. बघा ड्युरेशन ऑफ द डे काढायचा आहे, म्हणजे मी असं काढलं का ω2 इज इक्वल टू किती आला होता तो, तर बघा 0.6 इंटू ω1 असा आलेला आहे. मग मी याला असं लिहितो ω2 2π/T2 इज इक्वल टू 0.6 अपॉन हे 2π/T1. ड्युरेशन काढायचं आहे. हे 2π गेट कॅन्सल. बघा हे T2 इकडं आला तर T1 इकडे येईल. कसा येईल हा T1 इकडं अपॉन 0.6 तर T2 इथं जाईल, या साईडला गेला. इकडली टर्म इकडं T1 आणि 0.6 इकडं आले. T1 किती बेटा 24 आवर अपॉन 0.6 इट इज इक्वल टू T2. मी हा पॉइंट कॅन्सल केला तर असं येतील हे इट इज इक्वल टू T2. मग मी हे जर कॅल्क्युलेशन करायचा प्रयत्न केला इथं तर किती कॅल्क्युलेशन होईल याच्याकडे लक्ष द्या. हे T2 इज इक्वल टू 24 म्हणजे 40 आवर्स एवढा आन्सर यायला पाहिजे आपलं. मग बघा कोणता ऑप्शन आहे, तर सी ऑप्शन विल बी करेक्ट. मग ह्या अँग्युलर वेलॉसिटीवरून टाइम पिरियड काढा म्हटले की त्याला पटकन काय लिहून टाकायचं 2π/T2 असं लिहायचं. ठीक आहे बेटा, मग हे कळालं तुला कसं काढायचं ते. चला आजच्या व्हिडिओचा म्हणजे रोटेशन ऑफ अर्थवरचा आजचा शेवटचा प्रॉब्लेम तुम्ही लक्षात घ्यायचा. कसा आहे बघा तो तुमच्या स्क्रीनवरती.
काय प्रॉब्लेम म्हणते बघा, तुम्ही तो वाचा व्यवस्थित आणि तुम्हाला त्याची काही आयडिया येते का बघा सॉल्व्ह करण्याची. बघा काय म्हणते, what will be the duration of the day if earth shrinks to 1/27 of its original volume, mass being unchanged. बघा काय म्हणते ते, अर्थची जी नवीन व्हॉल्यूम आहे बेटा ते किती, आधीच्या 1/27 एवढी, इनिशियल व्हॉल्यूमच्या 1/27 टाइम्स आहे. तर काय काढायला सांगितलं त्यांनी, ड्युरेशन का, व्हॉट विल बी द ड्युरेशन ऑफ डे. T1 तर तुम्हाला माहिती किती 24 आवर्स आहे आणि आपल्याला T2 काढायचा आहे. परत या प्रॉब्लेममध्ये आपल्याला मास काय सांगितलंय, कॉन्स्टंट सांगितलंय. आता बेटा आपण इथं T इज प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर वापरू शकत नाही डायरेक्टली, कारण इथं आर किती ते दिला नाही, रेडियस सांगितले नाही आपल्याला की किती प्रमाणात चेंज होईल. तर हे इक्वेशन आपल्याला आधी रेडियसची आयडिया देईल, म्हणून मी तिथून सुरू करतो का, V2 इज इक्वल टू 1/27 इंटू V1. आता अर्थ इज अ स्पेरिकल इन शेप आहे, त्याची व्हॉल्यूम कशी येईल बेटा, V2 ला मी असं लिहितो का, अर्थ काय spherical in shape, so its volume is given by 4/3 pi r cube is equal to, ह्याला काय म्हणतो मी, R2 असं म्हणतो. इट इज इक्वल टू 1/27 इंटू 4/3 pi r1 क्यूब. हा V1 आहे आणि ही V2 आहे. ही इनिशियल व्हॉल्यूम आहे, ही फायनल व्हॉल्यूम आहे. बघा सेम टर्म कॅन्सल करतो मी दोन्ही साईडच्या, तर इथं असं राहिलं R2 क्यूब इज इक्वल टू R1 क्यूब अपॉन 27. मग दोन्ही साईडचं क्यूब रूट जर घेतलं बेटा, ह्याचे क्यूब निघून जातील, R1 अपॉन 27चं क्यूब रूट असतंय 3. म्हणजे बघा R2 किती दिली, त्यांनी किती दिली, R1 अपॉन 3 अशी गिवन आहे. आता आपण इथं मास कॉन्स्टंट असताना आधी पाहिलेली रिलेशन यूज करू, कोणती, T इज प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर. मग बघा आता काय करता येईल, T2 अपॉन T1 इज इक्वल टू R2 अपॉन R1 आणि याचा स्क्वेअर असेल. चला R2 किती, तर तो असा दिलाय R1/3 डिवायडेड बाय R1, याचा स्क्वेअर, R1 गेट कॅन्सल. सो T2 अपॉन T1 इज 24 आवर आणि 1/3चा स्क्वेअर बघा किती येईल, 1/9 असेल. मग चला हे T2 पुढे जातील, किती झाले 24/9 एवढे आवर्स ह्याचा ऑप्शन असायला पाहिजे. म्हणून बघा एवढे आवर्स येतील म्हणजे तुम्ही याचा भागाकार करून टाका, एवढा त्याचा आन्सर येईल. बहुतेक ह्या MCQला ऑप्शन दिले नाहीत, हा फक्त प्रॉब्लेमच होता. मग कसा प्रॉब्लेम आहे हा बेटा, एक स्टेप वाढवून आहे. ह्यांनी डायरेक्ट अशी रेडियस न देता कुणाच्या फॉर्ममध्ये दिलंय, व्हॉल्यूमच्या. आधी व्हॉल्यूम एवढी होती, नंतर एवढी झाली आणि मग त्याच्यावरून त्यांनी नवीन टाइम पिरियड काढायला सांगितलं, लक्षात घ्यायचा. बघा पुढचा आणखीन एक प्रॉब्लेम बघू आपण या टाईपचा. काय म्हणत आहे हा प्रॉब्लेम बघा, ह्याच्याकडे व्यवस्थित काय म्हणणं आहे, रेडियस ऑफ अर्थ डिक्रीजेस बाय 20% सच दॅट मास डज नॉट चेंज, द लेंथ ऑफ न्यू डे वुड बी. बघा रेडियस अर्थची डिक्रीज व्हायली म्हणते, किती ना 20% व्हायली. म्हणजे हो का, रेडियस ऑफ अर्थ डिक्रीजेस बाय 20%, 20% न डिक्रीज झाली म्हणजे R2 अपॉन R1 किती रे नवीन 80% असायला पाहिजे, त्याला 80/100 लिहिता येईल. 20% न डिक्रीज झाली म्हणजे किती राहिली बेटा, 80% राहिली. मग याला असं लिहिता येईल आपल्याला 8/10 म्हणजे किती येतील 4/5 एवढं येईल R2 अपॉन R1 किंवा R2 इज इक्वल टू 4/5 R1 आलं. मग तुला काय करायचं आता, हो का, परत त्याच्यात काय सांगितलेलं आहे, मास डज नॉट चेंज म्हणतंय, म्हणजे परत मास कॉन्स्टंट आहे. T1 तुला 24 आवर घ्यायचा आहे आणि परत T2 काढायचा आहे. बघ बेटा कसा असेल आता प्रॉब्लेम, पुन्हा आपण तेच मास कॉन्स्टंट आहे, ह्याच्यात M कॉन्स्टंट असेल तर आपल्याला असं काढायचं आहे, हे T इज प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर. चला मग कसं लिहिता येईल आता, पुन्हा तेच आपलं T2 अपॉन T1 इज इक्वल टू R2 अपॉन R1 स्क्वेअर आणि R2 किती, परत R2 कळायला याच्याहून हे R1ला इकडे पाठवला तो किती, तो 4/5 इंटू R1 डिवायडेड बाय R1 याचा स्क्वेअर, हे कॅन्सल झाले. सो T2 अपॉन T1 इज किती 24, इट इज इक्वल टू 4चा स्क्वेअर 16, 5चा 25. मग किती येतील बघा, T2 जर काढला तर 16/25 इंटू 24 आवर्स एवढा असेल. आहे का एखादा ऑप्शन बघा ह्याच्यात,
24 into 16 upon 25. So A option will be correct असेल. तर अशा प्रकारे बेटा आपण लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम मध्ये फक्त एक स्पेशल केस आज सॉल्व केली. कोणती? रोटेशन ऑफ द अर्थ. ड्युरेशन ऑफ डे आपल्याला काढायला होतात, म्हणून तुम्ही हे दोन फॉर्म्युले नीट लक्षात ठेवा. जर मास कॉन्स्टंट राहत असेल तर टाइम पिरियड T इज प्रोपोर्शनल टू R स्क्वेअर, आणि जर डेन्सिटी कॉन्स्टंट राहत असेल तर रिलेशन असू द्यायचे T इज प्रोपोर्शनल टू R रेज टू 5. आज दिलेला प्रत्येक प्रॉब्लेम तुम्ही आता कसा सॉल्व कराल, त्या प्रत्येक MCQ मध्ये तुम्ही असं घ्यायचं, डेन्सिटी इज कॉन्स्टंट. तुमच्यासाठी हे होमवर्क असेल. कोणतं? की मासच्या ऐवजी तुम्ही डेन्सिटी कॉन्स्टंट म्हणा. तोच MCQ पुन्हा लिहायचा आणि त्याच्यामध्ये मास रिमेन्स कॉन्स्टंटच्या ऐवजी डेन्सिटी रिमेन्स कॉन्स्टंट असं म्हणा. आणि ह्या रिलेशनच्या ऐवजी बघा मी यानं सगळे सोडवून दिलेत आज तुम्हाला. प्रत्येक प्रॉब्लेम तुम्ही आता याचा वापर करून सॉल्व करायचा. काय कॉन्स्टंट घ्यायची? त्याची डेन्सिटी कॉन्स्टंट घ्यायची. मग R ची किती पॉवर येईल बेटा? 5th पॉवर येईल. मग याचा वापर करून होमवर्क म्हणून आजचे सगळे प्रॉब्लेम्स तुम्ही परत सॉल्व करायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पळालो. आज आपण एक छोटंसं आर्टिकल घेतलं, पण ही केस पुन्हा पुन्हा विचारतात म्हणून आपण मुद्दाम याला सेपरेट व्हिडिओ केला. उद्या राहिलेले प्रॉब्लेम्स घेऊ आपण. कशावर? ते लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमवरचे. ठीक आहे, तर आज आपण थांबू बेटा इथं.